नमस्कार. कसे आहात सगळे? मी डॉक्टर आरती जोशी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना अक्षय्य तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. 3.5 मुहूर्तांपैकी एक असा महत्त्वाचा दिवस म्हणजे अक्षय तृतीया. असे म्हणतात की या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा कधीच क्षय होत नाही. त्यामुळं या दिवशी जे दान दिलं जातं ते पुन्हा आपल्याला अक्षय्य प्रमाणात परत मिळते. म्हणून या दिवसाचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया या दिवशी पाण्याचे दान करतात. मातीच्या घागरीत वाळा घालून थंडगार पाण्याचे जर ब्राह्मणाला दान दिले तर ते पितरांपर्यंत पोहोचते असे म्हणतात. आणि या थंड पाण्यासोबतच कैरीचे पन्हे, वाटली डाळ, आंबा, आंब्याचा रस, पुरण इत्यादी गोष्टींचे सुद्धा सेवन आणि दान केले जाते. या सर्व गोष्टी आपल्या शरीराला गारवा प्रदान करतात. मुळातच अक्षय तृतीया हा सण भर उन्हात येतो आणि अशा वेळेस आपल्या शरीराला गारवा मिळावा आणि आपल्याला आरोग्याचा लाभ मिळावा यासाठी हा सण साजरा केला जातो. मागील भागात आपण कैरीचे पन्हे कसे करायचे ते बघितले, तर आज आपण कैरीची वाटली डाळ कशी करायची त्याची कृती बघूया. हरभऱ्याच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते आणि कैरीमध्ये व्हिटॅमिन सी अशी ही कैरीची आंबट डाळ व्हिटॅमिन्स आणि प्रोटीननी पुरेपूर उपयुक्त सांगितलेली आहे. आता आपण कृतीकडे वळूया. कैरीची आंबट डाळ करण्यासाठी लागणारं साहित्य आपण आज पाहूया. ही हरभऱ्याची डाळ आहे. ती साधारण 4 ते 5 तास भिजत घातलेली आहे आणि नंतर त्यातील पाणी निथळून घेतलेलं आहे. हे दाणे असे मोकळे व्हायला हवे. त्यानंतर मीठ, बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, थोडे जिरे, चवीसाठी साखर आणि ही कैरी किसून घेतलेली आहे. ती थोडीशी आंबट पाहिजे म्हणजे आपल्या कैरीच्या डाळीला छान चव येते. आणि त्यानंतर वरून फोडणीसाठी थोडंसं तेल, हिंग, मोहरी, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लाल मिरची घेतलेली आहे. आता हे सर्व वाटण आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. मीठ चवीनुसार, जिरे, हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. ही डाळ जास्त बारीक वाटायची नाही, थोडंसं असं भरडसर वाटायची आहे. डाळीचं वाटण तयार आहे. त्यामध्ये आपण लागेल तसं कैरीचं खीस घालून घेऊ. आपल्या चवीनुसार हा खीस घालून घ्यायचा आहे. ज्यांना जास्त आंबट लागत असेल त्यांनी जास्त थोडीशी कोथिंबीर आणि इथे फोडणीसाठी तेल तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी,